नमस्कार. काही महत्त्वाच्या बातम्यांचा डोस घेऊन मी तुमच्यासमोर आलो आहे. केंद्र सरकारने उज्ज्वला लाभार्थ्यांना मोठा दिलासा देत 14.2 किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरवरील अंशदान वाढविले आहे. पूर्वी असलेले उज्ज्वलासाठीचे 200 रुपयांचे अंशदान आता 300 रुपये केल्याने या योजनेच्या 10 कोटींपेक्षा जास्त लाभार्थ्यांना आता 600 रुपयात सिलेंडर मिळणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. करमाळ घाटातील रस्ता रुंदीकरणास मंजुरी. करमाळ घाटातील सर्वे क्रमांक 103 मधील सुमारे 23 किलोमीटर लांबीच्या हमरस्त्याच्या रुंदीकरणाचा मार्ग सुकर झाला आहे. सुमारे 0.03 हेक्टर जमिनीमधून हा रस्ता जात असल्याने तिथल्या झाडांची कत्तल करून हमरस्त्याचे रुंदीकरण करावे लागेल. त्यामुळे केंद्रीय मंत्रालयाने काही अटींवर ही तत्वता मान्यता दिलेली आहे. सभापती रमेश तवडकर यांच्या प्रयत्नांना अखेर यश प्राप्त झाले आहे. गोवा शिपयार्डची मरीट्रॉनिक्स इंडियाशी हातमिळवणी. गोवा शिपयार्ड लिमिटेडने सागरी क्षेत्रात संशोधन आणि विकास उपक्रमांना मजबूती देण्यासाठी मरीट्रॉनिक्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीशी हातमिळवणी केली आहे. तसेच उभय कंपन्यांनी दक्षिण आशियातील सर्वात प्रमुख सागरी प्रदर्शन असलेले इनमेक्स SMM इंडिया या प्रदर्शनात एज ब्रेन उत्पादने सादर केली आहेत. गोवा शिपयार्डच्या या यशाबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन. तर या होत्या आजच्या पॉझिटिव्ह बातम्या. जर तुमच्याकडे अशा प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या असतील तर आमच्यासोबत नक्की शेअर करा आणि तुमच्या आवडत्या गोमंतक टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही पॉझिटिव्ह राहा, इतरांनाही पॉझिटिव्ह ठेवा. धन्यवाद.